महाराष्ट्र हा किल्ल्यांचा देश आहे. याच महाराष्ट्रातील काही उत्तम किल्ल्यामध्ये देवगिरी किल्ल्याची गणना होते. सभासदाने याचे वर्णन दुर्गम दुर्ग देवगिरी हा पृथ्वीवरील चखोट गड खरा, परंतु तो उंचीने थोडका असे केले आहे. नमस्कार मंडळी, ट्रेक अँड टूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातील एका प्राचीन, रहस्यमय आणि अजिंक्य अशा यादवकालीन किल्ल्याला, ज्याचं नाव आहे देवगिरी म्हणजेच दौलताबाद. हा किल्ला कधीही शत्रूला युद्धामध्ये जिंकता आला नाही. शत्रूच्या हाती हा किल्ला लागला तो फक्त फितुरी आणि धोकाधडीमुळेच. हा किल्ला औरंगाबादपासून वेरूळच्या वाटेवर 15 किलोमीटर अंतरावर आहे. आपण ह्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. किल्ला पाहण्यासाठी प्रत्येकी 25 रुपये शुल्क आहे आणि आपण व्हिडिओ शूटिंग करणार असाल तर आपल्याला 25 रुपयाचे व्हिडिओ फिल्मिंगचे तिकीट घ्यावे लागेल. हा किल्ला सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत पाहण्यासाठी खुला असतो. किल्ला आणि किल्ल्याचा इतिहास खूप मोठा असल्याने आपण कमीत कमी 5 ते 6 तासांचा वेळ काढून किल्ल्यास भेट द्यावी. आपल्याला सर्वप्रथम दरवाजा लागतो, तो म्हणजे महाकोट दरवाजा. इथेच तुमचे तिकीट चेक करून तुम्हाला किल्ल्यामध्ये प्रवेश दिला जातो. हे किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार आहे. हे द्वार भरभक्कम असून आपल्याला नागमोडी वळण घेत किल्ल्यात प्रवेश करावा लागतो. ह्या मुख्य दरवाजातून आत गेल्यावर आपल्याला चारी बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या लागतात. ह्या देवड्यामध्ये किल्ल्यावरील काही तोफा आता संग्रहित करून ठेवलेल्या दिसतात. इथून आपला प्रवेश होतो दुसऱ्या दरवाजाकडे. ह्या दरवाजाच्या दोन्ही बाजूस असलेली गजशिल्पे आपले लक्ष वेधून घेतात. ह्या दरवाजातून आत आल्यावर समोर दिसते ती भली मोठी तटबंदी आणि बुरुज. ह्या दोन्ही बुरुजातून आत गेल्यावर डाव्या बाजूस किल्ल्याचा तिसरा दरवाजा आहे. एका पाठोपाठ असणारे 3 दरवाजे, मोठमोठ्याला तटबंदी आणि बुरुज ह्यावरून तुम्हाला किल्ल्याची भक्कमतेचा अंदाज आला असेल. तिसऱ्या दरवाजातून आत गेल्यावर डाव्या बाजूस सरस्वती विहीर आहे. ही विहीर म्हणजे स्थापत्य शैलीचा उत्तम नमुनाच आहे. आपण आता लांबून लक्ष वेधून घेणाऱ्या उंच मिनाऱ्याजवळ यायला लागतो. हा चांद मिनार बघितल्यानंतर दिल्लीच्या कुतुब मिनारची आठवण होते. 1445 मध्ये राजा अलाउद्दीन बहमनी यांनी देवगिरी किल्ला जिंकण्याच्या स्मरणार्थ ह्या मिनारची उभारणी केली आहे. हा 4 मजली मिनार 210 फूट उंच आहे. ह्याच्या पायथ्याशी एक छोटी मशीद देखील आहे. किल्ला खूप मोठा असल्याने पाणी मुबलक हवे, त्यासाठी डाव्या बाजूस मोठा हत्ती हौद बांधलेला आहे आणि ह्या हौदासाठी मातीच्या पाईपमधून डोंगराच्या खाली असलेल्या तलावातून पाणी आणलेले आहे. तलावाच्या पुढेच भारतमाता मंदिर आहे. हे खरंतर हेमाडपंथी जैन मंदिर, परंतु ह्या किल्ल्याचा ताबा यादवानंतर मुस्लिम राजवटीकडे गेल्यामुळे ह्या मंदिराचे रूपांतर मशिदीत करण्यात आले. पुढे दोन्ही समाजात तेढ निर्माण होऊ नयेत म्हणून भारत सरकारने इथे ह्या मंदिरास भारत मातेचे स्वरूप दिले. भारतातील महादेव यादव आणि रामदेव यादव यांच्या राज्यकालात इसवी सन 12व्या शतकात हेमाद्री पंडित हे प्रधान होते. त्यांनी त्या काळी अनेक देवळांच्या बांधकामात एक खास अशी शैली वापरली. त्यास हेमाडपंथी शैली असे म्हणतात. त्यापैकीच हे एक मंदिर. एकावर एक असे दगड रचून ते एकमेकांमध्ये लॉक करून अशा प्रकारच्या मंदिरांची रचना केली जाते. त्यामुळे अशी मंदिरे अजूनही सुस्थितीत पाहायला मिळतात. ह्या मंदिराला चुना अथवा मातीचा उपयोग केलेला नाही. 12व्या शतकाच्या शेवटच्या 25 वर्षात देवगिरीच्या यादवांचा उदय खानदेश परिसरात झाला. कृष्णा नदीच्या उत्तरेकडे वर्चस्व प्रस्थापित करणाऱ्या या यादव वंशातील 5वा भिल्लम्मा या राजपुत्राने देवगिरी शहराची स्थापना केली. पुढे किल्ल्याकडे जाताना डाव्या बाजूस तोफांचे संग्रहालय आहे, ज्यामध्ये किल्ल्यावर सापडलेल्या वेगवेगळ्या तोफा ठेवण्यात आलेल्या आहेत. अनेक लढाया यादव जिंकले ते ह्या देवगिरी किल्ल्याच्या भक्कमतेमुळेच. यादवांच्या लढाऊ बाण्यापुढे अलाउद्दीन खिल्जीला ही मोहीम सोडून द्यावी लागली होती. सेनापती मलिक कफूर यांनी अलाउद्दीनचे काम पुढे चालू ठेवले आणि इसवी सन 1310 मध्ये यादवांची सत्ता लयास आली.
आता आपण येतो किल्ल्याच्या मुख्य तटबंदी आणि चौथ्या दरवाजाच्या समोर. ह्याच तटबंदीला लागून किल्ल्यावरचे अजून एक हेमाडपंथी मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये कुठलीही मूर्ती दिसत नाही. मंदिर खूपच छान आहे. ह्या चौथ्या दरवाजास काळकोट दरवाजा असेही म्हणतात. काळ म्हणजे मरण, म्हणजेच हा मौत का दरवाजा. हा अगदी भरभक्कम आहे. जाडजूड लाकडी दरवाजाच्या वर लोखंडी पट्ट्या आणि खिळे लावून हा दरवाजा अजून मजबूत केलेला आहे. पाठीमागील 3 दरवाजे भेदून दुश्मन इथं पोचणं अवघडच. परंतु समजा दुश्मन इथंपर्यंत पोचला आणि त्याने हा चौथा दरवाजा तोडून आत आलाच, तर तो अडकतो ह्या काळकोटमध्ये. कारण ह्या दरवाजाच्या आत पुन्हा 2 दरवाजे आहेत. ह्या 2 दरवाजापैकी एक मोठा आणि एक छोटा दरवाजा आहे. साहजिकच मोठा दरवाजा मुख्य असेल ह्या समजुतीने दुश्मन मोठा दरवाजा तोडण्यात वेळ वाया घालवतो. त्यामुळे दुश्मन इथे थोडा वेळ विचारात अडकतो आणि त्यावर तटबंदीवरून सहज मारा करता येतो. ह्या छोट्या दरवाजातून आत गेल्यावर किल्ल्याची चढण चालू होते. पायऱ्या चढून जाताना दोन्ही बाजूस आपल्याला पहारेकरांच्या देवळ्या लागतात. थोड्या पायऱ्या चढून गेल्यावर खंदकाच्या अलीकडेच डाव्या बाजूला एक मोठा बुरुज आहे. त्या बुरुजावर गडावरील सर्वात मोठी तब्बल 14 टन वजनाची व 23 फूट लांब अशी पंचधातूंनी निर्माण केलेली मेंढा तोफ आहे. या तोफेच्या मागच्या बाजूस असलेल्या मेंढाच्या तोंडामुळे याला मेंढा तोफ म्हटले जाते. या तोफेवर असणाऱ्या लेखात किल्ला उद्ध्वस्त करणारी तोफ असे म्हटले आहे. एकदा तोफ उडवल्यानंतर ती थंड करण्यासाठी त्यावर पारणी मारले जायचे. त्यासाठी जवळच दगडी रांजण आहेत. इथूनच आपल्याला गडाभोवती असणारा खंदक दिसतो. हा खंदक ओलांडून जाण्यासाठी पुलाचा वापर करावा लागतो. इथे सध्या 2 पूल आहेत. यापैकी एक जमिनीच्या पातळीवर लोखंडी पत्र्यापासून बनवलेला आहे, तर दुसरा खाली दगडांचा बनवलेला आहे. यापैकी दगडाचा फूल हा जुना आहे. हा खंदक डोंगरातच कोरून काढलेला आहे. खंदकाच्या तळापासून डोंगरकडा 100-200 फूट चांगलाच तासून गुळगुळीत केलेला दिसतो. याची रुंदी 20 मीटर आहे. ह्यामध्ये मगर, विषारी साप असायचे. त्यामुळे हा खंदक शत्रूला पार करणं अशक्य. पुलावरून पलीकडे गेल्यावर वाट काटकोनात वळते. इथून पुढे जाणारी वाट कातळातच खोदलेली आहे आणि ती निमुळती आहे. हीच वाट किल्ल्यामध्ये जाण्यासाठी एकमेव आहे. पुढे आपण मोकळ्या जागेत येतो. सध्या इथले छत कोसळल्याने आपल्याला प्रकाश दिसत आहे. इथे आलेल्या शत्रूला एकत्रित करून त्यावर हल्ला करण्यासाठी वर काही भुयारीही आहेत. समोर दिसते ते किल्ल्यामध्ये भुयारी मार्गातून आत जाण्यासाठी असलेले एकमेव प्रवेशद्वार. हा दरवाजा खूपच रेखीव आणि एखाद्या लेण्यासारखा दिसतो. ह्याच दरवाजातून आपला भूलभुलैया अंधाऱ्या भुयारामध्ये प्रवेश होतो. इथे वेगवेगळ्या पद्धतीने शत्रूस फसवण्याची आणि मारण्याची व्यवस्था केलेली आहे. जसे आत गेल्यावर शत्रूला 2 वाटा दिसतील, त्यामुळे अर्धे शत्रू एका वाटेने व अर्धे शत्रू दुसऱ्या वाटेने जातील. परंतु हे मार्ग पुढे जाऊन एकत्रित होतात. त्यामुळे अंधारात शत्रू आपापसात लढतील आणि मारले जातील. तसेच इथे सैनिकांना वेगवेगळ्या ठिकाणी लपण्यासाठी जागा आहेत. तिथून ते शत्रूवर हल्ला करतील. शत्रू या माऱ्यातून वाचण्यासाठी उजेड असणाऱ्या दरवाजाकडून बाहेर पडेल आणि तो खंदकात पडेल. हा सर्व भुयारी मार्ग 50 ते 60 मीटर लांबीचा आहे. अशा प्रकारचा हा भूलभुलैया शत्रूला फसवण्यासाठी बनवलेला आहे. त्याच्या वेगवेगळ्या युक्त्या करून हा किल्ला जेवढा अभेद्य ठेवता येईल तेवढा बनवला आहे. भुयारी मार्गातून बाहेर आल्यावर आपल्याला किल्ल्याच्या भोवतालचा परिसर नजरेत येतो. पुढील प्रवास हा पायऱ्याने सुरू होतो. किल्ल्याच्या माथ्यावर जाण्यासाठी अंदाजे 350 पायऱ्या चढाव्या लागतात. किल्ल्याच्या मध्यावर डाव्या बाजूस असलेले एक मंदिर आपले लक्ष वेधून घेते. हे मंदिर गणपती बाप्पा मोरयाचे आहे. हा किल्ला काही काळ मराठ्यांच्या ताब्यात होता. त्यावेळी पेशव्यांनी ह्या मंदिराची स्थापना केली आहे. गणेशाचे दर्शन घ्यायचे आणि वरच्या पायऱ्या चढायला लागायचे.
अंदाजे 150 पायऱ्या चढून गेल्यावर एक अष्टकोनी इमारत दिसते. या इमारतीला बारदरी असे म्हणतात. मोघल सुभेदारांची ही राहण्याची जागा. डावीकडील जिन्याने वर गेलं की इमारतीचा पहिला माळा लागतो. ही बारदरी इमारत खूपच प्रशस्त आहे. इथे घुमटाकृती छत, जाळीच्या खिडक्या, अष्टकोनी खोल्या, सज्जा असे सर्व प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. माकडांनी आमचं हे खाल्लं, फुटाणे. तर आम्ही तर खूपच घाबरलेलो तो माकड येताना आणि खूप काय काय. आणि हा महल आहे, बघू शकता. हा आणि आता मी एक व्ह्यू दाखवतो जो की गॅलरीमध्ये आहे. देवगिरी हा फोर्ट खरंच खूपच चांगला आहे आणि मोठा आहे. तुम्ही एक ना एक दिवशी बघू शकता. हा बघा, पूर्ण औरंगाबादचा व्ह्यू दिसतोय. हा आणि आता बारदरीच्या उजवीकडे एक दरवाजा आहे. तो आपल्याला बिजली दरवाजापाशी घेऊन जातो. याच्या थोडे पुढे चालत गेल्यावर एक भला मोठा बुरुज लागतो. याच्या पोटात एक गुहा सुद्धा आहे. त्यात डावीकडच्या बाजूस जनार्दन स्वामींच्या पादुका आहेत, तर उजवीकडे कोपऱ्यात पाण्याचे टाके आहे. ह्या गुहेच्या समोरच काला पहाड नावाची एक तोफ आहे. ह्या काला पहाड तोफेच्या समोरच किल्ल्यावरचा ध्वजस्तंभ आहे. गुहेपासून सुमारे 100 पायऱ्या चढून गेल्यावर आपण बुरुजाच्या माथ्यावर पोहोचतो. यावर एक तोफ आहे जिची लांबी 20 फूट आहे. हिचे नाव दुर्गा. आपली किल्ल्याची भ्रमंती ह्या किल्ल्याच्या माथ्यावर ह्या तोफेच्या ठिकाणी समाप्त होते. मित्रांनो, ही देवगिरी किल्ल्याची सफर आपणास कशी वाटली ते नक्की सांगा आणि अशाच काही छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.